नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लर्न विथ सोपान जाधवर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत इंग्लिश ग्रामर इयत्ता 8वी, 9वी, 10वी, 11वी आणि 12वी तसेच सर्व स्पर्धा परीक्षा, सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षा यांच्यासाठी खूप उपयुक्त असा इंग्रजी ग्रामरचा टॉपिक आपण बघणार आहोत. चला तर बघा आपण तो टॉपिक पाहूया. पाठीमागं आपण डिग्री म्हणजे कंपॅरिझन ऑफ ॲडजेक्टिव्ज त्याचा फर्स्ट पार्ट आपण बघितला होता. आज आपण सेकंड पार्ट बघणार आहोत. डिग्री पार्ट सेकंड, याचे एकूण 3 पार्ट असणार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पार्ट सेकंडची चर्चा करणार आहोत. आणि सेकंड पार्टमध्ये आपण काय बघणार आहोत चला बघूया. तर पॉझिटिव्ह डिग्रीचे कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये रूपांतर करणे. बघा, पॉझिटिव्ह डिग्रीचे कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये रूपांतर करणे. आता हे रूपांतर करत असताना काय करायचं मित्रांनो, बघा खाली एक वाक्य दिलं आहे, राजू इज नॉट ॲज हॅपी ॲज राम. आता हे वाक्य पॉझिटिव्हमध्ये आहे. हे कशावरून कळालं तर विशेषण कशात आहे, ॲजमध्ये आहे. याच्यावरून कळलं की दिलेलं वाक्य जे आहे हे दिलेलं वाक्य पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये आहे. आता याचं रूपांतर आपल्याला कशामध्ये करायचं आहे तर याचं रूपांतर आपल्याला कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये करायचं आहे. चला बघूया याचे नियम काय आहेत. तर दिलेलं वाक्य जे आहे ते व्यवस्थित बघा, पहा, वाचा. दुसऱ्या ॲज नंतर येणाऱ्या नामाने सुरुवात करणे. या ठिकाणी हे एक ॲज आहे, हे दुसरं ॲज आहे. हे पहिलं आणि हे दुसरं. काही वेळेला या ॲजच्या ऐवजी इथं काय येतं, सो येतं. दोन्हीचा अर्थ एकच होतो. मग दुसरं ॲज काय आहे तर इथं आहे. यानंतर कुठलं नाम आलं आहे तर राम. त्यानं काय करायचं आहे, आपल्या वाक्याची सुरुवात करायची आहे. म्हणजे आपलं वाक्य असं होईल, राम. आपण केलं, दुसऱ्या ॲजनं सुरुवात केली. क्रियापद तेच पण होकारार्थी. आता वाक्यात क्रियापद काय आलेलं आहे, टू बीचं रूप आहे इज. पण इज कसं आहे, नॉट बरोबर आलं आहे. पण होकारार्थी घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे, होकारार्थी. हे खूप महत्त्वाचा शब्द आहे. क्रियापद तेच पण होकारार्थी. होकारार्थी घ्यायचं म्हणजे काय करायचं, जो नॉट वगैरे आलेला शब्द आहे ना तो काय करायचा, काढून टाकायचा. म्हणजे तो घ्यायचा नाही. म्हणजे राहिलं काय, फक्त इज. राम इज. त्यानंतर विशेषणाचे कंपॅरेटिव्ह रूप घेऊन द्यान घ्यावे. आता बघा, आता विशेषण कशात आलं आहे, ॲजमध्ये विशेषण आहे. आता हे विशेषण आहे हॅपी. आता याचं कंपॅरेटिव्ह रूप काय होतं बघा, ज्याला ER, कंपॅरेटिव्ह म्हणजे विशेषणाला ER प्रत्यय लावायचा. आणि ज्याला ER प्रत्यय लागत नाही त्याच्या अगोदर काय घ्यायचं, मोर घ्यायचं. आणि ज्याला ER प्रत्यय लागतोय त्याला ER लावायचा. आता हॅपी, हॅपीचं काय करायचं आहे आपल्याला तर हॅपीला ER प्रत्यय लागतो का तर लागतो. मग ह्या हॅपीचं काय होणार आहे, हॅपी. वायचा बदल काय होईल बघा, लक्षात घ्या. वायचा खूप महत्त्वाचा हा घटक आहे. वायचा बदल आय होईल आणि राहिलेल्याला ER. हॅप्पियर म्हणजे विशेषणाला हा जो प्रत्यय लावला हा कंपॅरेटिव्ह प्रत्यय झाला. मग आपण इथं काय करायचं, विशेषणाला कंपॅरेटिव्ह रूप घ्यायचं. मग विशेषणाचं कंपॅरेटिव्ह रूप हॅपीचं काय, हॅप्पियर. बघा मी फक्त हा एकच फक्त लाल पेननं लिहितो. हॅप्पियर हा विशेषणाचं कंपॅरेटिव्ह रूप झालं. त्यानंतर दॅन, त्यानंतर काय म्हटलं आहे, विशेषणाचं कंपॅरेटिव्ह रूप घेतल्यानंतर दॅन घ्यावे, घेतलं. आणि शेवटी सुरुवातीचं नाम घ्यावे. सुरुवातीचं नाम काय आहे, राजू. बघा, राजू. मग हे वाक्य असं झालं. आणि हे तयार झालेलं वाक्य कशात आहे, CD म्हणजे कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये आहे. राजू इज नॉट ॲज हॅपी ॲज राम. राम इज हॅपियर दॅन राजू. वाक्य कसं झालं, राम इज हॅपियर दॅन राजू. हा जो बदल केला आहे हा बदल काय आहे, कंपॅरेटिव्हमधला आहे. अशा पद्धतीनं तुमचं कुठलंही वाक्य येऊ देत, या 4 नियमांच्या आधारे तुम्ही वाक्य सोडवा आणि पैकीच्या पैकी गुण घ्या. चला याच्या आणखी एक्स्ट्रा उदाहरणं काय आहेत का पाहूया आपण. बघा तुमच्यासमोर मी एक उदाहरण ठेवलं आहे, मधू इज नॉट ॲज स्मॉल ॲज एकनाथ. बघा, मधू इज नॉट ॲज स्मॉल ॲज एकनाथ. आता याच्यामध्ये काय करायचं आहे तर दुसरं ॲज कुठं आहे, इथं आहे. तर आपण ते शोधायचं. त्याच्यानंतरच्या नामानं सुरुवात करूया. म्हणजे आपलं नाम काय होईल, वाक्य सुरुवात होईल एकनाथ. त्यानंतर क्रियापद तेच पण होकारार्थी म्हणजे नकार निघून जाणार. क्रियापद काय आहे, इज.
एकनाथ इज. त्यानंतर विशेषणाचं कंपॅरेटिव्ह रूप, विशेषण स्मॉल आहे. ॲजमध्ये जे विशेषण असतं ते मूळ विशेषण असतं. त्याचं कंपॅरेटिव्ह रूप काय, याला ER लागायचं. कंपॅरेटिव्ह रूप म्हणजे ER लावणे किंवा त्याच्या अगोदर मोर घेणे. मग स्मॉल, स्मॉलर. बघा घेतलं, एकनाथ इज स्मॉलर. त्यानंतर नियम सांगतो, विशेषणानंतर दॅन घ्या, घेतलं आणि पहिलं नाम मधू. बघा वाक्य असं तयार झालं, एकनाथ इज स्मॉलर दॅन मधू. हे जे वाक्य आपण तयार केलं हे काय आहे, कंपॅरेटिव्हचं वाक्य आहे. आणि हे जे वाक्य दिलेलं आहे ते पॉझिटिव्हचं वाक्य आहे. चला दुसरं उदाहरण बघूया. शिवम डज नॉट वर्क सो फास्ट ॲज आदित्य. आता या ठिकाणी बघा खूप महत्त्वाचं आहे. या आता आपण जे 2 वाक्य बघितली ती टू बीची रूप असणारी वाक्य बघितली, क्रियापद. आता या ठिकाणी काय आहे बघा, आपण बघूया अगोदर दुसरं ॲज कुठं आहे, तर या ठिकाणी आहे. हे पहिलं आणि हे दुसरं. दुसरं ॲज इथं सो आहे, इथं काय आहे सो. मग दुसऱ्या ॲज नंतर आलेल्या वाक्यांना नामानं आपण सुरुवात करूया. काय आहे, आदित्य. क्रियापद तेच पण, आता काय म्हटलं बघा, आपलं नेम काय आहे, क्रियापद तेच पण होकारार्थी. आता या ठिकाणी क्रियापद बघा, एवढं क्रियापद आहे, हा नकारार्थी शब्द आहे. आता आपणाला इथं मेन क्रियापद वर्क आहे, मूळ क्रियापद काय आलं आहे, वर्क आहे. आणि आपणाला हे वाक्य नकारार्थी करायचं आहे म्हणून ह्या आपण इथं सहाय्यकारी क्रियापद काय घेतलं, डज. म्हणजे हे निघून जाणार. हे डज हे आपण काय करायचं आहे, वर्कमध्ये मिसळायचं. म्हणजे ह्याला काय लागणार, मूळ क्रियापदाला यस प्रत्यय लागणार. इथं डिड असतं आणि हे वर्कमध्ये मिसळलं तर मूळ क्रियापद हे भूतकाळात होणार, म्हणजे वर्कड होईल. इथं डू असलं आणि हे जर ह्याच्यात मिसळलं तर हे फक्त वर्कच राहील. मग आपण डज ह्याला मिसळूया, म्हणजे होकारार्थी क्रियापद होईल. नकार काढून टाकला, वर्क्स. खूप महत्त्वाचा विद्यार्थी मित्रांनो हा बदल. अशी फसवी वाक्य येतात. आदित्य वर्क्स. आता त्यानंतर विशेषण काय आहे, फास्ट. हे आपण कंपॅरेटिव्हमध्ये तयार करू. काय होणार आहे, फास्टर. बघा आदित्य वर्क्स फास्टर. त्याच्यानंतर काय आहे, आपल्या नियमानुसार विशेषणानंतर काय घ्यायचं कंपॅरेटिव्हमध्ये, दॅन. आणि पहिलं नाम काय आहे, शिवम. मग हे वाक्य असं तयार झालं, आदित्य वर्क्स फास्टर दॅन शिवम. हे दिलेलं वाक्य पीडीमध्ये आणि आपण तयार केलेलं वाक्य कंपॅरेटिव्ह डिग्री म्हणजे सीडीमध्ये. हा बदल लक्षात ठेवायचा. म्हणजे काय केलं मी बघा, हो का, डिड असेल आणि आपण समजा ह्या वर्कमध्ये डिड मिसळलं तर काय होईल, वर्कड होईल. समजा डू असेल आणि ह्या जर डूमध्ये आपण वर्क मिसळलं तर काय होईल, वर्कच राहील. त्याचबरोबर समजा डज असेल आणि ह्या डजमध्ये जर आपण बघा ह्या वर्कमध्ये जर डज मिसळलं तर काय होईल, वर्क्स होईल, वर्क्स. म्हणून इथं आपण वर्क्स घेतलं आहे. मग तुम्ही म्हणणार हे सहाय्यकारी क्रियापद इथं का घेतलं आहे, तर वाक्य नकारार्थी करण्यासाठी सहाय्यकारी क्रियापद घ्यावं लागतं, अन्यथा नकारार्थी वाक्य करता येत नाही. म्हणून हे शिवम डज नॉट वर्क सो फास्ट ॲज आदित्य याचं कंपॅरेटिव्ह आहे. आदित्य वर्क्स फास्टर दॅन शिवम. ओके, या पद्धतीची वाक्य खूप महत्त्वाची आहेत. तुम्ही याचा भरपूर सराव करा, वाक्य चुकणार नाहीत. चला पुढचं एक उदाहरण आपण बघूया. काय आहे तर बघा, नीलम इज नॉट बघा, नीलम इज नॉट सो ब्युटिफुल ॲज शर्वरी. बघा सो आणि ॲजमध्ये विशेषण ठेवलं आहे. इथं ॲज शब्द असला तरी वाक्याचा अर्थ बदलत नाही, तेच ॲज ॲज काय आणि सो ॲज काय एकच. मग दुसऱ्या ॲजपासून नंतर सुरुवात कुठला झाला आहे शब्द, शर्वरी. बघा शर्वरी. त्यानंतर क्रियापद इज, नकार काढून टाकायचा, होकारार्थी क्रियापद घ्यायचं असतं कंपॅरेटिव्हमध्ये. त्यानंतर ब्युटिफुल. आता बघा हे विशेषण मूळ विशेषण आहे. आता आपल्याला कंपॅरेटिव्ह ब्युटिफुलर होईल का रे, नाही. मग काही विशेषणाला प्रत्यय लागत नाही, त्याच्याऐवजी काय घ्यायचं, मोर. हे कंपॅरेटिव्हमध्ये घेतात आणि मग आहे तसं विशेषण ब्युटिफुल. बघा शर्वरी इज मोर ब्युटिफुल. विशेषणानंतर कंपॅरेटिव्हमध्ये काय लिहायचं, दॅन. आणि पहिलं नाम काय आहे, नीलम. मग हे वाक्य असं तयार झालं, शर्वरी इज मोर ब्युटिफुल दॅन नीलम. हे दिलेलं वाक्य जे आहे हे पीडीचं आणि आपण तयार केलेलं वाक्य जे आहे सीडीचं. अशा प्रकारे 100% विद्यार्थी मित्रांनो याच्यावर परीक्षेत प्रश्न येतात. इयत्ता 8वी 9वी 10वी 11वी आणि 12वी सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टीनं खूप महत्त्वाचा टॉपिक आहे हा डिग्रीचा. चला आता आपण बोर्डाला कसे उदाहरणं आलेले आहेत का जरा पाहूया. बघा या ठिकाणी लक्ष द्या, चूज टू अल्टरनेटिव्ह. इथं काय म्हटलंय बघा,
दोन पर्याय निवडायचे टू कंप्लीट द सेंटेन्स. आता दोन पर्याय निवडून आपल्याला ही वाक्य काय करायचं आहे, पूर्ण करायचं आहे. बघा 8वी एट स्कॉलरशिप 2018 म्हणजे 8वीच्या स्कॉलरशिपच्या शिष्यवृत्ती परीक्षेला 2018 साली हे बोर्डानं विचारलेला प्रश्न आहे. काय प्रश्न आहे बघा. आता दोन चित्र काढलेत. माझ्या चित्रावर तुम्ही जाऊ नका, फक्त चित्र समजण्यासाठी समजून घ्या. वाक्य समजण्यासाठी. द बकेट इज डॅश दॅन ग्लास. आता आपल्याला लक्षात आलं आहे दॅन वाक्यात आहे म्हणजे वाक्य कंपॅरेटिव्हचं आहे आणि आपणच आता कंपॅरेटिव्ह करताना शिकलो आहे. काय म्हटलं आहे आता बघा, जर तुमच्या घरामध्ये बकेट आणि ग्लास शेजारी शेजारी ठेवलं तर तुमच्या दोन गोष्टी लक्षात येतील. एक जर वेट बघितलं बघा, वेटसाठी काय आपण वापरणार, हेवी. आणि सगळ्यात दुसरं महत्त्वाचं काय आहे, बिग म्हणजे मोठेपणा. आता लॉंग आणि टॉलर याचा विषय नाही. हा टॉल उंचीच्या बाबतीत आपण काय करतो, व्यक्तीला. लॉंग मेजरमेंट म्हणजे मोजायचं असेल तर म्हणजे हे दोन विशेषण येणारच नाहीत. मग इथं राहिलं काय, हेवी आणि बिग. मग हेवी म्हणजे काय, वजनदार, आणि बिग म्हणजे लहान आणि मोठं. बकेट आणि ग्लास बघा ना, बकेट मोठं असतं आणि ग्लास छोटा असतो म्हणजे हे बिग लागेल. आणि वजनानं बकेट हा एकदम मोठं की 2, 4, 5 किलो असं बकेटचं वजन होतं स्टीलच्या. ग्लासचं किती 50 ग्रॅम 100 ग्रॅम फार फार तर म्हणजे हेवी असतो. मग आता बघा, आता बकेट इज, मग बकेट काय असेल दॅन ग्लास. मग ग्लासपेक्षा काय असणार आहे रे, वजनानं जाड असणार आहे म्हणून आपण हेवी. आणि इथं कंपॅरेटिव्हमध्ये विशेषणाला ER प्रत्यय लागला म्हणून हेवियर झालं. म्हणून आपला पहिला पर्याय असणार आहे हेवियर. बघा म्हणजे बकेट इज हेवियर दॅन ग्लास. हे वाक्य हेवियर दॅन ग्लास अर्थपूर्ण झालं कंपॅरेटिव्हमध्ये. आता दुसरं बघूया. आता बिग ठेवून बघूया. आता या ठिकाणी बघा, द बकेट इज बिगर दॅन ग्लास. ग्लास छोटा, बकेट मोठा असतं का, असतं. म्हणजे इथं बिगर जरी ठेवलं तरीसुद्धा आपलं काय होतं आहे, वाक्य बरोबर येतं आहे. कंपॅरेटिव्हमध्ये बिगला आपण ER लावला म्हणून द बकेट इज बिगर दॅन ग्लास. आहे का, आहे. बकेट ग्लासपेक्षा मोठा आहे. आणि द बकेट इज हेवियर दॅन ग्लास. बकेट ग्लासपेक्षा जाड आहे का, तर आहे. अशा प्रकारे पर्याय क्रमांक 2. म्हणजे या ठिकाणी 2 ऑप्शन. 8वीला कधी कधी तुम्हाला 2 ऑप्शन बरोबर लिहावे लागतात म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 2 हे 2 ऑप्शन बरोबर आहेत. ओके. तर अशा प्रकारे तुम्ही काय करा, बारकाईनं अभ्यास करा आणि याच्यावरचा कुठलाही प्रश्न आला तर सहज सोडवा. जर कुणाला काही शंका असेल तर तुम्ही 75 880 480 68 480 68 या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. थँक्यू व्हेरी मच.